नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला इंग्लिश बोलताना व्हर्बचं कन्फ्युजन होत असेल, तर प्रेझेंट, पास्ट, फ्युचर कधी वापरायचं हे कळत नसेल, तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. आज या व्हिडिओमध्ये आपण डेली कॉमन वर्ब हे प्रेझेंट, पास्ट आणि फ्युचर तेही मराठीमध्ये आपण बघणार आहोत. त्याची काही सेंटेन्स बनवलेले आहेत. ते सेंटेन्स आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला व्हर्बमध्ये कन्फ्युजन होणार नाही. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. गो म्हणजे जाणे. प्रेझेंटच्या याच्यामध्ये आय गो टू ऑफिस. मी ऑफिसला जातो. पास्टमध्ये आय वॉन्ट टू ऑफिस. मी ऑफिसला गेलो. फ्युचर आय विल गो टू ऑफिस. मी ऑफिसला जाणार आहे. दुसरा इट. प्रेझेंटमध्ये आय इट फूड. मी जेवण खातो. पास्टमध्ये आय एट फूड. मी जेवण खाल्ले. फ्युचरमध्ये आय विल ईट फूड. मी जेवण खाणार आहे. कम म्हणजे येणे. प्रेझेंटमध्ये आय कम होम अर्ली. मी लवकर घरी येतो. पास्टमध्ये आय कम होम अर्ली. पास्टमध्ये आय केम होम अर्ली. मी लवकर घरी आलो. फ्युचरमध्ये आय विल कम होम अर्ली. मी लवकर घरी येणार आहे. सी म्हणजे पाहणे. आय सी यू. मी तुला पाहतो. आय सॉ यू. मी तुला पाहिले. आय विल सी यू. मी तुला पाहणार आहे. डू म्हणजे करणे. आय डू माय वर्क. मी माझं काम करतो. आय डीड माय वर्क. मी माझं काम केले. आय विल डू माय वर्क. मी माझं काम करणार आहे. मेक म्हणजे बनवणे. आय मेक अ टी. मी चहा बनवतो. पास्टमध्ये आय मेड अ टी. मी चहा बनवला. फ्युचरमध्ये आय विल मेक अ टी. मी चहा बनवणार आहे. टेक म्हणजे घेणे. प्रेझेंटमध्ये आय टेक अ रेस्ट. मी विश्रांती घेतो. पास्टमध्ये आय टूक अ रेस्ट. मी विश्रांती घेतली. फ्युचरमध्ये आय विल टेक अ रेस्ट. मी विश्रांती घेणार आहे. गिव्ह म्हणजे देणे. प्रेझेंटमध्ये आय गिव्ह मनी. मी पैसे देतो. पास्टमध्ये आय गिव्ह मनी. मी पैसे दिले. फ्युचरमध्ये आय विल गिव्ह अ मनी. मी पैसे देणार आहे. गेट म्हणजे मिळवणे. आय गेट अ सक्सेस. मला यश मिळते. आय गॉट अ सक्सेस. मला यश मिळाले. आय विल गेट अ सक्सेस. मला यश मिळणार आहे. स्पीक म्हणजे बोलणे. आय स्पीक इंग्लिश. मी इंग्रजी बोलतो. आय स्पोक इंग्लिश. मी इंग्रजी बोललो. आय विल स्पीक इंग्लिश. मी इंग्रजी बोलणार आहे. थँक यू. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच डेली इंग्लिश व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक